राज्य सरकारच्या 2019-20 अंतरिम अर्थसंकल्पात पुणे मेट्रो प्रकल्पासाठी 230 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. महाराष्ट्र मेट्रो रेल्वे कॉर्पोरेशनने राज्य सरकारकडे नव्या आर्थिक वर्षात 400 कोटी रुपयांहून अधिक निधी देण्याची मागणी केली आहे. पुणे मेट्रोचे काम सध्या अत्यंत वेगाने सुरू असून डिसेंबर अखेरपर्यंत मेट्रो कार्यान्वित करण्याचा महामेट्रोचा प्रयत्न राहणार आहे. मेट्रोच्या मार्गिका आणि स्टेशन बांधकामासह आता ओव्हरहेड वायरिंग, कम्युनिकेशन, सिग्नलिंग अशा विविध कामांसाठी मोठ्या प्रमाणात निधीची गरज भासणार आहे. त्यामुळे महामेट्रोने 450 ते 500 कोटी रुपये उपलब्ध करून देण्यात यावे अशी मागणी राज्य सरकारकडे केली होती. राज्यात एकाच वेळी मेट्रोची अनेक कामे सुरू असल्याने पुणे मेट्रो प्रकल्पातील राज्य सरकारच्या समभागापोटी 170 कोटी रुपयांची तरतूद केली गेली आहे.